चंद्रपुर बल्लारपुर पर स्थित विसापुर टोल नाके के पास बीती रात एक व्यक्ति का एक अज्ञात वाहन से अपघात हुआ, जिसके बाद में दुखद मृत्यु हुई। शिवसेना जिला प्रमुख संदीप गिरे और नागरिक टोल नाके पर पहुंचकर अपना आक्रोश किस संदर्भ में व्यक्त किया, नजर डालते इस खबर पर। बीती रात बल्लारपुर रोड पर स्थित विसापुर टोल नाके परिसर में एक व्यक्ति का अपघात एक अज्ञात वाहन से हुआ और वह व्यक्ति चंद्रपुर का था और जिसकी बाद में दुखद मौत हो गई। मगर नागरिकों ने जो जानकारी दी, जब उस व्यक्ति का अपघात हुआ तो उस टोल नाके के पास कोई एम्बुलेंस मौजूद नहीं थी, जिसे अतिशीघ्र उस व्यक्ति को उपचार के लिए ले जाया जा सके। और इन सब बातों को लेकर शिवसेना जिला प्रमुख संदीप गिरे के साथ बड़ी संख्या में शिवसैनिक तथा नागरिक विसापुर टोल नाके परिसर में पहुंचे और काफी समय के लिए वहां पर हंगामा खड़ा हो गया। तो सुनिए इस संदर्भ में शिवसेना जिला प्रमुख संदीप गिरे ने क्या अपनी प्रतिक्रिया व्यक्त की। स्वयं उन्हें जुआ रात्रि इधर दू चल की सवार अपने चंद्रपुर एक्सिडेंट एक धड़केत झाला होता आणि त्याला काल दवाखान्याने नेण्यासाठी विलंब झाला त्याचे जो टोल नाका लागला विसापूर इथे त्याच्या जवळ स्वतःची ॲम्ब्युलन्स जे अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे त्याला टाटा एसने एक चालती गाडी अरेंज करायला लागली आणि टाटा एसमध्ये जनरासारखा नेऊन त्याचं टाका लागला ना, तिथं त्याच्या जास्त रक्त स्त्राव झाला आणि उपचारासाठी उशीर झाला, त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला। तर आज आम्ही येऊन इथे टोल नाक्याला जेव्हा जवाब विचारला तर इथं पूर्वच फक्त लोकांकडून पैशाची वसुली करून आले, पण जे सुविधा यांना पुरवणं गरजेचं होतं, जसं टोल नाका असो, ॲम्ब्युलन्स असो, पाण्याची सोय, बाथरूम वगैरे यांच्याकडे काही नाही, हे फक्त लोकांकडून पैसे जमा करून राहिले आणि सुविधा कोणत्याही यांच्याकडे सुविधा नाही। येत्या 4 दिवसात आणि यांनी स्वतः मान्यही केलं, आमच्याला लिखितसुद्धा दिलं आहे का आमच्याकडे ॲम्ब्युलन्स उपलब्ध नव्हती, त्याच्यामुळे हा सगळ्या प्रकार घडला। अगर काल ॲम्ब्युलन्स असती त्या वेळ त्या माणसाला त्या इस्माला वेळेवरती उपचार मिळाला असता, त्याच्यात कदाचित जीव पण सुद्धा वाचला असता। भविष्यात अशी पुन्हा अशी घटना घडू नये, कोणाचा जीव गमवा लागू नये, यासाठी आज आम्ही टोल प्रशासनाला टोलवाल्या ज्यांचे अधिकारी आहे यांना बजावून सांगितलं की याच्या 4 दिवसात आम्हाला पूर्ण पाण्यापासून तर बाथरूमपासून त्यांची ॲम्ब्युलन्स 24 घंटे तो उपलब्ध राहिली पाहिजे अशी आम्ही यांना सूचना केली।